महामारीची साथ आहे, सर्वांनी घरी थांबा. लढाई जिंकणारच ओरडून जगाला सांगा. घरात बसून अंतर ठेवून सहकार्य करा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. गल्ली चाळी दुकानं रस्ता पण झालाय शांत. परिवाराला वेळ देताना सुखावेल घराचा प्रांत. जवळ करून धीर देऊन हातात हात धरा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. संकट आहे सर्वांवर, करा गरिबांना मदत. लॉकडाऊनने जगण्याची दिली आहे मुदत. जमाव नका करू, प्लीज संपर्क टाळा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. दिवस रात्र लढत आहेत पोलीस आणि डॉक्टर. मदतीसाठी पुढे आले काहीच खरे ऍक्टर. अफवा नका पसरवू, खरी बातमी सांगा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. माणुसकीची परीक्षा बघणारा आहे हा रोग. क्वारंटाईन करा, नाहीतर भोगावे लागतील भोग. हात स्वच्छ धुवून तोंडावर मास्क लावा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. आजाराने बेजार झाली संपूर्ण विश्वधरती. मरणाचा आकडा बघून देव सुद्धा रडतील. परस्पर वाद, भांडण, मतभेद, जिद्द सोडा ना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. नको करूस दूर माणसा माणसांच्या हद्दी. जगण्यासाठी झाली आता आयुष्याची रद्दी. तिरस्कार नका करू, मरताना तरी जगाना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. एकजुटीने लढा देऊन दूर करू हा करोना. चर करून चुलीवर तडक्याचा आवाज आला. बायकोने फोडणी दिली, मस्त प्यायचा मूड झाला. प्रेमाने मी जवळ जात विचारलं, काय ग, काय करतेस? माझी चिकन म्हणाली, कोंबडीचं तिखट जरा बनवते. मस्का तिला मारण्यासाठी पुढे मदतीचा हात केला. चरकन चुलीवर तडक्याचा आवाज झाला. तिच्या मनात शंका आली आणि त्या शंकेनेच मला विचारलं, टीव्ही समोरचं पाऊल आज किचन मध्ये कसं घसरलं? पदर खोचत तिने लगेच मला प्रश्न केला. चरकन चुलीवर तडक्याचा आवाज आला. रस्साही चालेल, पण थोडस सुकही जरा बनव. 2 शब्द ऐकावे लागले. चालेल, तूही मला सुनव. रागाचा तिचा पारा डायरेक्ट 100 गेला. चरकन चुलीवर तडक्याचा आवाज आला. मग हात पुसत पदराला ती जवळ माझ्या आली. हसतच विचारलं, काय राव, आज भलतीच चव झाली? घमघमाट जसा चिकनचा तसा घसाही कोरडा झाला. चरकन चुलीवर तडक्याचा आवाज आला. रविवारची सुट्टी आहे, फक्त आजचा दिवस घेतोय. शरीर खूप दुखतंय ग, आणि आज मित्रही घरी येतोय. यापुढे कधीच पिणार नाही, खोटं वचनही दिलं तिला. चरकन चुलीवर तडक्याचा आवाज आला. बायकोने फोडणी दिली, मस्त प्यायचा मूड झाला. ती निघून गेली आणि मी बराच वेळ उभा होतो.
दारामध्ये कुणाचीही वाट न बघत एकटाच शांत स्तब्ध झालेला तो क्षण आठवत. कळलंच नाही काय झालं. तसं बंद झालं दार आपोआप. थोडा वेळ विचार करत खिडकीजवळ आलो, पण ती निघून गेली होती. दूर एका कबुतरासारखी. कारण कबुतरांना माहीत असतं घरी परतण्याचं. चूक कुणाची होती? भांडण तर झालं नव्हतं. वाद झाला होता हे खरं. खरं खोटं पडताळणी समजूत सगळे शब्दच जमा झाले होते माझ्या आजूबाजूला. भिंतीवर, फोटोमध्ये, कपाटात, किचनच्या ट्रॉलीमध्ये काय शोधत होतो माझं मलाच कळत नव्हतं. बसत होतो, मध्येच उठून चालत होतो, मग थांबलो एकाच जागी. बराच वेळ खूप विचार करत, एकटाच. सगळं काही घरात असून का रिकामं वाटत होतं ते घर? सावली शोधत असताना कधी उजेडाकडे पाठ फिरवली कळलं सुद्धा नाही. इतकी शांतता मी कदाचित पहिल्यांदाच अनुभवली असावी. पण भांडण केल्याशिवाय मजा नाही. छोटंसं का असेल, मजा असते छोट्याशा भांडणात. मग समजूत घालण्यात, माफी मागण्याची पण एक वेगळीच गंमत असते. पण असं काहीच झालं नाही आणि ती निघून गेली. कारण ते भांडण छोटं नव्हतंच. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते, क्षण क्षण कसा निघून जातो कळतच नाही. आजूबाजूच्या जगात कोणी दिसतच नाही. तासनतास ऐकतच असतो तिचं, माझं भान थाऱ्यावर नसते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. पप्पांना कॉल करतो तुझ्याशी बोलण्याआधी. मित्रांच्या मेसेजला पण इग्नोर करतो कधी. पागल होऊन उड्या मारतो, बोलताना गालात ती हसते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. अभ्यासात लक्ष नाही असतो विचार तुझा. फोनकडे सारखा असतो बघत डोळा माझा. नेटवर्क परत परत पाहतो, तेवढ्यात रिंग तिची असते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. ताईचं पुन्हा लेक्चर सुरू फोन हातात बघून. चिडून तिच्यावर ओरडतो, जातो तिथून निघून. गॅलरीत मग एकटाच उभा, फक्त ती सोबत असते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. व्हॉल्यूम सायलेंट होतो आणि लाईट होते डिम. चादरींमध्ये गप्पांची जरा वेगळीच असते थीम. बॅटरी होते लो फोनची, तिच्या डोळ्यासारखी ती दिसते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. गुड नाईट बोलताना मग मन स्तब्ध होतं. फोन कट करण्याआधीच जड शब्द होतं. पहाटेच्या ओल्या किरणांमध्ये ती तेव्हा फुलराणी सारखी दिसते. जेव्हा ती माझ्याबरोबर ऑनलाईन असते. जेव्हा ती माझ्याबरोबर
ऑनलाईन असते. बटाट्याच्या भाजीला दिला मोहरीचा तडका, हिरव्या मिरचीने लावला मस्त लवंगी झटका. कालवलं हळूहळू पाण्यात घट्ट चण्याचं पीठ, मिसळलं वर खाली तेव्हा थोडंसं चवीनं मीठ. चविष्ट भाजीचे केले गोल गोल गोळे, खाणारे बघत राहिले जसे लाळ गाळत डोळे. गरम गरम तेलात दिली लगेच पाण्याची चर, वडे सोडतात सुरू झाली तिथे माणसांची भर. वड्याच्या जोडी बरोबर मिरची सुद्धा तळली, खवय्यांची पटकन त्याच्याकडे मानही वळली. पाव कापत असताना केली मोजून सर्व वाटणी, मध्येच कोणी बोललं, भाऊ लावा लसूण चटणी. पलटी मारताच बोललं, दादा लवकर जरा काढ, पार्सल माझा आधी दे, मग नंतर बाकीचं वाढ. कधीपासून उभी आहे, पहिलं मला दे भाई. काही नको करूस, आधी तुलाच देणार ग ताई. वडे काढत विचारलं, काय कसे आहात काका? खमंग वासाने तुझ्या आज गजबजलाय ना का? नाही जात धर्म, नाही वेळ काळ त्याला, कमी पैशात भरपेट खाऊन मजा येते ज्याला. पैसे नाहीत खिशात तर उद्या देणार आहो, सामान्य माणसांचा असामान्य हा वडापाव. मावळता सांज सूर्य क्षिती झोपी जात असताना, मावळता सांज सूर्य क्षिती झोपी जात असताना, क्षितिजाच्या रेषेवरती नभी चंद्रमणी हसताना. रवी क्षितिजाला चुंबता जल सागराला भरती, ओहटीची ती उदासी फक्त सुक्या दगडांपुरती. मग उधाणलेली लाट शर्यत करते वाण्याची, थेंबाना पाण्यासोबत मनी आस असते पोहण्याची. वारा खट्याळ होऊनी झेप उंच नभी आकाशी, वाळू गिरकी घेऊनी नाचे शीतल सांज प्रकाशी. सांज दिवा हळूहळू विजता चंद्र ताऱ्यांचा मेळावा, सांज दिवा हळूहळू विजता चंद्र ताऱ्यांचा मेळावा. चंद्राला पाहून हसता एक तारा नभी तुटावा, तुटता तारा पाहुनी होते स्पर्श नव्या प्रेमाचे. मन मिठीत ओले होते त्या काठाशी दोघांचे. त्या श्वासांनाही कळते किती अथांग आहे हा सागर. हृदयाच्या ठोक्यांसोबत वाहते आशेची एक पाझर. आता उधाणलेला सागर जरा शांत होतो काठाशी, मग नकळत वारा झोंबे त्या दोघांच्या ओठांची. अशी नवी निराळी सांज, सांज वेळीचा नजारा. अशी नवी निराळी सांज, सांज वेळीचा नजारा. मन अधीर आतुर जसा सागरी सांज किनारा, जसा सागरी सांज किनारा. आरशासमोर उभी रहा, दिसेल माझे प्रतिबिंब. क्षण दाटून येतील सारे, डोळे होतील ओले चिंब. पुसू नकोस अश्रू ते, वाहत राहू दे निखळ मनाने. स्वतःच स्वतःला मिठीत घे, स्पर्श जसे होते माझ्या तनाने. मग अलगद डोळे बंद कर, शहारा अंगावर आला की. आरशासमोर उभी रहा, आठवण माझी झाली. भिजत राहा पावसात, गारवा भासेल माझा. रिमझिम सरींमध्ये आवाज असेल माझा. तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न कर,
आणि चालत राहा काठावर. किनाऱ्यावरचे क्षण ते हळूच येतील ओठांवर. हळुवा रंग सुकू दे, किरणे अंगावर आली की, पावसात भिजत उभी राहा, आठवण माझी झाली. आता बिछाण्यात नुसती पडून राहा, ओलसर केसांना सुकवत. उशी सोबत खुशी घेऊन स्वतःच्याच मनाला दुखवत. स्पर्श, मिठी, चुंबनांच्या गाठी सगळ्या होतील जाग्या. तळमळ, वळवळ, मनाची चंचल छोट्याशा चादरीत होतील तुझ्या. तुला एक सुंदर स्वप्न दिसेल, आभास माझा झाला की, शांत झोपी जाण्याचा प्रयत्न कर, आठवण माझी झाली. शांत झोपी जाण्याचा प्रयत्न कर, आठवण माझी. कचऱ्याच्या पेटीभोवती एक कुत्रा नेहमीच भुंकत असतो. आज काहीतरी ताजं मिळेल या आशेनेच सुकत असतो. कागद, पिशव्या, शिळे जेवण असते नेहमीच वास काढत. फाटक्या साडीत शेंबूड गळत मूल असतं गरिबाचं रडत. मोजकेच सामान हाती लागता सुरू होतो दिवस नवा. पोट भरण्यासाठी सुद्धा काहींना लागतो कचरा हवा. कुत्रे लागतात भुंकायला, माणसं लागतात थुकायला. सर्वांची घाण जमा करून मग मनच लागतं दुखायला. कचऱ्यापासून सुंदर काही बनणाऱ्या अशा गोष्टी आहेत. कचऱ्यापासून खत बनवणारे आजही या सृष्टीत आहेत. नाव अनेक, काम एक, गरिबांचा डब्बा, श्रीमंतांचं डस्टबिन. शहरांमध्ये कचराच कचरा, का खासगी जागा व्हेरी क्लीन? नवीन नेते, नवे विचार, मग स्वच्छतेचा कधी होतो प्रचार? नवीन प्रकल्प हाती येताच पुन्हा सुरू होतो त्यांचा भ्रष्टाचार. रोगराई वाढली की का तिलाच देतात पहिला दोष? बॉम्बस्फोट झाले की मग घाबरून उडतात सर्वांचे होश. कचऱ्यामधून निघते घाण, घाणीतून सुरू होते राजकारण. कधी कधी वाटतं मला यावं कचऱ्यामध्येच अंतिम मरण. फरक कधी हा थांबणार सांगा वारस वाचना पोटी. मुलगा झाला तर पेढे, मुलगी झाली तर का कचरा पेटी? समुद्र हा पसरलेला, दूरवर असे भटकत नजर. क्षितिज दाटले काठावरती, आठवणींचे गजर. क्षणात होतो मनात पसारा, पाण्यासोबत राहणं. पसरलेला समुद्र आणि माझं त्याच्या बरोबर वाहणं. समुद्र हा फेसाळलेला, जसा भावनांचा घोडका. अथांग लहरी मनामध्ये, विचारांचा तो खोलका. विरत जातो तसाच तळाशी, लाटांसोबत पोहणं. फेसाळलेला समुद्र आणि माझं त्याच्या बरोबर वाहणं. समुद्र हा गंधाळलेला, सुगंध विस्मयी तो वेगळा. बहरून येई दाही दिशांना, धुंद निळसर सोहळा. हसतच येतो हवेचा संदेश, वाऱ्यासोबत उडणं. गंधाळलेला समुद्र आणि माझं त्याच्या बरोबर वाहणं. समुद्र हा संतापलेला, आक्रोश जशीही भरती. कळेना मजला कशी होते, शांत तुझी ही ओहटी. बेभान असो बेधुंद कसा, विपरीत तुझं हे वागणं. संतापलेला समुद्र आणि माझं त्याच्या बरोबर वाहणं.
समुद्र हा उधाणलेला, पण आहे मनात शांतता. उधाण होतो थेंबांचा, अचानक हृदयात खंतता. एकटा होतो सागरागत, समुद्रास एकटक पाहणं. उधाणलेला समुद्र आणि माझं त्याच्या बरोबर वाहणं, माझं त्याच्या बरोबर वाहणं. आई. आई म्हणजे 2 अक्षरांमध्ये दडलेलं मातृत्वाचं नातं. 9 महिने मुलाला पोटात सांभाळते ती आई. उपाशी राहून मुलांचं पोट भरवणारी आई. मुलांना खर्चटलं तरी डोळे पाणवतात जिचे, ती असते आई. जी सकाळी सर्वांच्या आधी उठते आणि घरातलं सगळं काम आटपून सर्वात शेवटी झोपते, ती असते आई. घरात कोणी आजारी पडलं की हिची काळजी सुरू. स्वतःचा त्रास दुसऱ्यांना दाखवायचा नाही आणि दुसऱ्यांचा त्रास मात्र साडीच्या गाठीसारखा मनात घट्ट लपवून ठेवायचा. सगळं काही आई करते, पण आपण मात्र मोठे झालो की काहींना तिची अडचण होते. बायको तिच्यापेक्षा सुंदर दिसायला लागते. एवढंच काय, काहींना ती म्हातारी जुन्या विचारांचीही वाटू लागते. मग आपण काय करतो? तिच्यासाठी एक वेगळी खोली बघतो, नाहीतर गावी पाठवून देतो. कोणी तर स्वतःच वेगळं राहण्याचं डिसिजन घेतो. एवढं दूर जातो आपण आपल्या आईपासून, आणि ती सुद्धा मुलांच्या सुखासाठी गप्प दूर निघून जाते, मान खाली घालून, काहीही न बोलता. बाबांच्या तोंडावर असहाय्यतेचं कुलूप लावून. तिला दर महिन्याला पैसे पाठवले की आपली जबाबदारी संपली. पण आपण साधा हा विचार करत नाही की तिला पैसे नकोय, आधार हवाय, जो तिने आपल्याला पोटात सांभाळत असल्यापासून ते आपण पायावर उभं राहण्यापर्यंत दिला. नेहमीच काटकसर करून जगणारी. कधी कपड्यांसाठी हट्ट नाही, तर कधी चमचमीत बाहेर जेवण्याचा बेत नाही. जे मिळेल त्यात समाधानी. कधी आपण असा विचार केलाय, चला आज आईबरोबर पिक्चर बघायला जाऊ? नाही, कारण त्या पिक्चरमध्ये आई कधी आलीच नाही. खिशात पैसे नसताना आईचा डबा गोड लागायचा, आणि आता क्रेडिट कार्ड असून सुद्धा आईसाठी कोणी पिझ्झा घेऊन जात नाही. हाच फरक आहे. कारण आईला आपला विचार आहे, कारण तिच्याजवळ चांगले विचार आहेत. तिला वाईट वाटलं की तिचे डोळे भरून येतात, कारण ती डोळे भरून प्रेम करते. आणि तिला सर्वांचीच काळजी आहे, कारण तिला काळीज आहे. आणि त्या काळजात आई नावाचं कधीही न संपणारं प्रेम आहे. प्लीज शेअर करा ना, एका आईसाठी. कुशीत झुलावे आईच्या ओटी, बाबांच्या बोटांचा आधार असावा. रुसवा कितीही ताईच्या वरती, दादाच्या पाठीचा घोडा पळावा. दप्तर भरावे शाळेच्या धड्यांचे, सराव पीटीचा सतत असावा. मैदान मातीचे मित्रांच्या सोबत, पडावे उठावे गुडगा जिजावा. परीक्षा असता कठीण पेपरची, अभ्यास जागून रात्रीचा करावा. शाळेला मग सुट्टी मिळता, गावाला जाण्याचा हट्ट धरावा.
पाऊस पडता छपरावरती, थेंबांचा आनंद टपटप भिजावा, थंडीत मस्त शेकोटी पेटता, गाण्याचा सूर भेंड्यांनी जुळावा. लाडू दिसता खाऊ डब्यात, आनंद क्षणात लड्डल नाचावा, रुसवा करत खेळण्यासाठी रागाने पाठीत धपाटा मिळावा. खरेदी असता सणासुदीची, प्रेमाने नवीन कपडा मिळावा, थकवा नसतो विचार नसतो, मनात काळजी नसे विसावा. मोबाईल नव्हता कुणाचाही, मेसेज तरीही सर्वांना कळावा, मोठे झालो कितीही तरी बालपण आम्हाला परत मिळावा. आयुष्य हे काजव्यासारखं इको ड्राईव्ह असलं पाहिजे. आयुष्य हे काजव्यासारखं इको ड्राईव्ह असलं पाहिजे. नो बॅटरी नो चार्ज, कुणावरही डिपेंड नसलं पाहिजे. आयुष्य हे काजव्यासारखं इको ड्राईव्ह असलं पाहिजे. आयुष्य हे पाण्यासारखं अनस्टॉपेबल असलं पाहिजे. आयुष्य हे पाण्यासारखं अनस्टॉपेबल असलं पाहिजे. नो होल्ड नो मोल्ड, नेहमीच क्लीन असलं पाहिजे. आयुष्य हे पाण्यासारखं अनस्टॉपेबल असलं पाहिजे. आयुष्य हे बर्फासारखं फ्रीजिंग असलं पाहिजे. आयुष्य हे बर्फासारखं फ्रीजिंग असलं पाहिजे. नो हॉट नॉन स्टॉप, कधीही डिफ्रोज नसलं पाहिजे. आयुष्य हे बर्फासारखं फ्रीजिंग असलं पाहिजे. आयुष्य हे फुलांसारखं कलरफुल असलं पाहिजे. आयुष्य हे फुलांसारखं कलरफुल असलं पाहिजे. नो एम्प्टी नो सेंटी, केव्हाही ब्लॅक अँड व्हाईट नसलं पाहिजे. आयुष्य हे फुलांसारखं कलरफुल असलं पाहिजे. आयुष्य हे पंखांसारखं फ्री फ्लाइंग असलं पाहिजे. आयुष्य हे पंखांसारखं फ्री फ्लाइंग असलं पाहिजे. नो फ्युएल नो तिकीट्स, कधीच एक्सपेन्सिव्ह नसलं पाहिजे. आयुष्य हे पंखांसारखं फ्री फ्लाइंग असलं पाहिजे. आयुष्य हे स्वप्नांसारखं ड्रीमिंग असलं पाहिजे. आयुष्य हे स्वप्नांसारखं ड्रीमिंग असलं पाहिजे. नो स्लीप नो चीप, कधीच बोरिंग नसलं पाहिजे. आयुष्य हे स्वप्नांसारखं ड्रीमिंग असलं पाहिजे. ड्रीमिंग असलं पाहिजे. मन म्हणजे शांत पहाड, किरणे दवबिंदू प्रभात रंग. मन म्हणजे संथ प्रवास, भटकंती भ्रमण चालणे दंग. मन म्हणजे फुलपाखरू, भ्रमर फुलांवर घेऊन गंध. मन म्हणजे लहान लेकरू, तल्लीन उन्हाळ खेळणे छंद. मन म्हणजे सांज किनारा, उधाण लाटांवर होऊन मंद. मन म्हणजे सुसाट वारा, लहरी हिरवळ नाचून धुंद. मन म्हणजे निळा आकाश, चमचम चांदणं सोबत चंद्र. मन म्हणजे सूर्यप्रकाश, उजेड सप्तरंगी धनुष्य इंद्र. मन म्हणजे प्रेमभावना, जगणे मनभर मरणे संग. मन म्हणजे मनकामना, कळणे मनातले मनात गुंग. एक गरीब बिचारा रस्त्याच्या कडेला बसला होता. भूक पोटात असूनही सर्वांना बघून हसला होता. चप्पल पायात तुटलेली, कपडे शिवलेले ते फाटके, तळव्यांना लागत नाही, लागतात मनाला हे चटके. पाण्यासाठी पाणी करतो, शरीरावरचा गरमी घाम. कामासाठी कमी पोटभर, पोट
भरण्यासाठी काम. बायको पोरांसाठी करतो, दिवस रात्र उपाशी कष्ट. जगताना कळलंच नाही कधी खाल्लं त्याने उष्ट. पावसाळा असो की ऊन, नाही लागत त्याला थंडी. जेवणाची एकच चूल, भुकेने रोज वाजतात भांडी. गरिबांनाच माहित आहे खरंच काय असते ती भूक. कष्टाचा घास पोटात गेला की मिळतं त्यांना ते सुख. अश्रू रोजच विझत असतात जसा रॉकेलचा दिवा. फुटपाथवरची झोप, तिथे फाटक्या चादरीत हवा. काचेमध्ये कधीतरी बघतो तोच वयाचे वाढते रंग. साबणाच्या फेसासारखे गटारात वाहून जाते अंग. भीक मागत नाही तो, शोधत असतो तो काम धंदा. श्रीमंतानो कर्ज नको, जरासं काम द्या त्यांना यंदा. दोन हातात मावेल तेवढंच परमेश्वराकडे तो मागे. होंजळीतलं मातीत गेलं तर गरीबालाच ते लागेल. श्रीमंतांकडे खूप दौलत, गरीब एकमेकांच्या करीब. मनाची श्रीमंती, प्रेमाचे क्षण जपतो स्वाभिमानी गरीब. जपतो स्वाभिमानी गरीब. लाल मातीची पावडर लावून एक रातराणी सजली होती. लाल मातीची पावडर लावून एक रातराणी सजली होती. डोक्यावरती सामानांची एक मोठी भारी बांधली होती. गोंधळात त्या उभी असताना काचेवरती भिजली होती. गोंधळात त्या उभी असताना काचेवरती भिजली होती. दबली होती पुढे मागे आणि चाकाखाली झिजली होती. नव्हती तिची तक्रार काही, पण पत्र्यांमध्ये खचली होती. नव्हती तिची तक्रार काही, पण पत्र्यांमध्ये खचली होती. तरीही हसत होती ती, कारण माणसं त्यात आपली होती. पुसत होती अश्रू सर्वांचे जेव्हा मुंबई सोडून निघत होती. पुसत होती अश्रू सर्वांचे जेव्हा मुंबई सोडून निघत होती. रडत होती मनामध्ये जेव्हा बसायला सीट मिळत नव्हती. बाप्पांचा गजर होता कानी, खिडकी बाहेर डोकावत होती. बाप्पांचा गजर होता कानी, खिडकी बाहेर डोकावत होती. सिग्नल दाखवत हाताने सर्वांचा निरोप ती घेत होती. डुलतच ती बाहेर पडली, कारण रस्त्यांवर त्या गर्दी होती. डुलतच ती बाहेर पडली, कारण रस्त्यांवर त्या गर्दी होती. सुसाट वेगात धावली जेव्हा गावची हवा तिला झोंबली होती. वळण घेत पळत होती आणि घाटात वाट शोधत होती. वळण घेत पळत होती आणि घाटात वाट शोधत होती. डब्यातल्या भाकरीच्या वासाने स्वतःचं पोटही भरत होती. गावच्या मातीच्या सुगंधाने श्वासाश्वासात दरवळत होती. गावच्या मातीच्या सुगंधाने श्वासाश्वासात दरवळत होती. आंब्याच्या त्या गंधाने सर्वांच्या तोंडातली लाळ गळत होती. मग पहाटेच्या किरणासोबत ती हळूवार गावात शिरत होती. मग पहाटेच्या किरणांसोबत ती हळूवार गावात शिरत होती. चाकरमान्यांची ती मायभूमी त्या रातराणीकडेच बघत होती. आज ती रातराणी सर्व कुटुंबांची महाराणी झाली होती. महाराणी झाली होती. एक रांग पाण्यासाठी बराच वेळ व्याकुळ असते. तहान असते घोटभर, पण रांग खूप मोठी असते. एक रांग तिकिटांची बराच वेळ ताटकळत असते. प्रवास असतो स्वस्त, पण रांग खूप महाग असते.
एक रांग बसस्टॉपवरची बराच वेळ सरकत नसते. अंतर असते लहान, पण रांग खूप लांबलेली असते. एक रांग रेशनसाठी बराच वेळ हलतच नसते. जिन्नस असतात भरपूर, पण रांग खूप उपाशी असते. एक रांग पैसे काढण्यासाठी बराच वेळ उभी असते. पेन्शन असते स्वतःची, पण रांग खूप म्हातारी असते. एक रांग मोर्चाबरोबर बराच वेळ चालत असते. अपेक्षा असते सर्वांची, पण रांग खूप बिचारी असते. एक रांग दर्शनासाठी बराच वेळ अनवाणी असते. मातीची असते मूर्ती, पण रांग खूप भाविक असते. एक रांग स्मशानाकडे बराच वेळ रडत असते. मरण असते अटळ, पण रांगच खूपदा मारत असते. एक रांग ही आयुष्याची बराच वेळ रोज झिजत असते. जीवन असते धावपळ, पण रांगच जगायला शिकवत असते. स्वातंत्र्यासाठी वीर जन्मले, केले खूप कष्ट. बलिदानाने बुलंद आपुला, एकजूट महाराष्ट्र. जीवाची न पर्वा, सोसल्या पाठीवरती लाठी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. संकट आले कितीही तरी नाही डगमगणार. एकजुटीने लढा देऊन हा शत्रू पळवणार. सहकार्याने शांतपणे मशाल भगवी काठी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. तटस्थ आणि खंबीर आम्ही, जसे गड किल्ले. दुष्काळातही पीक उगवणारे शेतकरी जिल्हे. उपाशी राहून पोट भरवणार कष्टाळू गावठी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. उपकार कसे कधी फेडणार पोलिसांचे देवा. दिवस रात्र पहारा असतो खरंच त्यांचा हेवा. सुरक्षित आम्ही आज, कारण वर्दी आहे खाकी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. नजर कुणाचीही लागू नये या सुंदर देशाला. संस्कृती आणि बाणा आमुचा सर्व दाही दिशेला. बोलत होतो बोलत राहू, भाषा ही मराठी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. गर्व आहे मी महाराष्ट्राचा, आहे मी मराठी. जर आपल्याला कविता आवडली तर नक्की लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कविता रांगण, मराठी कवितांचा जल्लोष.